तर आज माझ्या भावाचा कांची यांचा फंक्शन असा आमच्या दादाच्या आणि तिकडे मठ हा तिकडे असा. तर हो बसलो आहे, काय फरक पडणार नाही. आणि मोबाईल बघता हा मग मम्मी एवढा भांडा होतो की मोबाईलला चार्जिंग नाही, चार्जिंग गेलं आहे म्हणा. आणि आता चार्जिंग व्हायची झाली 2 मिनटं पण जाऊन आणि हिने लगेच चार्जिंग काढून आणली मोबाईल. आणि आता आपण बघतो आणि मग सर लोकांसाठी सांगतो लोक याची चार्जिंग संपली तुझ्यामुळे. हो बघा बघा वरती बघ रे, त्याला दिसता. आता तो लागता जरा, कारण त्याची कांची त्यांच्या फंक्शन कानातले घालतले, केस कापतले, नाही कापूची, मिशी काढतले, दाढी काढतले. नाही मिशी नाही काढून तुझं. हा बघा मी रेडी झालोय, ह्या पण रेडी झाला. आणि आता बाकीचा व्हिडिओ जो मी शूट करतलोय तो मी यूट्यूबवर पोस्ट करतले. काल रात्री काढलेली मेहंदी मस्त रंगली आहे बघा. तर पुढचा व्हिडिओ मी यूट्यूबवर लॉंग व्हिडिओमध्ये पोस्ट करतले, तिकडे जाऊन बघा.